मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। मी काही दिवसांपासून फेस्टिवल रिलेटेडच व्हिडिओ टाकते, कारण आता खूप सारे फेस्टिवल्स आता येणार आहेत। त्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला तयार करायच्या असतात आणि त्यामध्येच तुम्हाला काहीतरी मदत व्हावी एवढ्याच उद्देशाने मी माझे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करते। आजचा सुद्धा खूप सुंदर व्हिडिओ आहे, कारण आजचे जे 2 DIY बनवणार आहे मी ते खूपच सुंदर आहेत, अट्रॅक्टिव्ह आहेत आणि झटपट बनणारे आहेत। तर हे DIY म्हणजे तुम्ही नैवेद्याचं ताट, ते ताट खाली न ठेवता एखाद्या छान वस्त्रावरती ठेवलं, एखाद्या छान रुमालावरती ठेवलं तर ते किती सुंदर दिसेल। किंवा ते ताट ठेवल्यानंतर त्यावरती काही माशा बसू नयेत, किंवा आपल्याला दुसऱ्या मंदिरात जायचं आहे तर ते छान झाकून घेऊन जावं। पण ते झाकण्यासाठी काही रुमाल तयार मिळतात जे काही विणलेले असतात, खूप सुंदर। पहिले जुन्या डिझाईन होत्या की विणलेले रुमाल छान मिळायचे, अजून सुद्धा मिळतात। मला तर विणता येत नाहीये आणि माझ्यासारख्याच खूप साऱ्या महिला असतील की ज्यांना विणता येत नसेल, पण त्यांनी हे रुमाल घरी कसे बनवायचे हेच दाखवण्यासाठी हा एकदम सुंदर व्हिडिओ आहे आणि झटपट बनणार आहे। तुम्ही नक्की ट्राय करू शकता, अशा पद्धतीचा आहे। तर काही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। पण हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला। चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। आपले पहिले DIY आहे ते म्हणजे आपण नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी जे वस्त्र पाहिजे किंवा रुमाल पाहिजे तो बनवणार आहोत। तर शक्यतो आपण देवाचा नैवेद्य आहे तो केळीच्या पानावरती ठेवतो, तर याच उद्देशाने मी पानाचाच आकार देऊन घेतलेला आहे। तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता। तर इथे मी मेजरमेंट दिलेले आहेत, तुम्ही त्यानुसार घेऊ शकता किंवा तुम्ही कमी जास्त याचे मेजरमेंट्स करू शकता आणि आकार सुद्धा तुमच्या आवडीनुसार देऊ शकता। इथे मी खणचं मटेरियल वापरलेलं आहे आणि काठ आहेत हे मी काठपदर साडीचे वापरलेले आहेत। तर तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल मटेरियल असेल ते वापरू शकता। तुम्ही जे लाइनिंगसाठी मटेरियल वापरलेलं आहे तशाच पद्धतीने अखंड वरचं जर मटेरियल वापरलेलं असेल तर तुमची ही स्टेप स्किप होईल, म्हणजे जॉईन करण्याची। तर मी छान दिसावेत हे काठ म्हणून मी हे काठ जोडलेले आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन्स मटेरियल्स वापरू शकता। आता यावरती आपण हे लाइनिंगचं मटेरियल म्हणजेच अस्तर ठेवून घेणार आहोत आणि मध्ये 2 ते 3 इंच गॅप ठेवून आपल्याला पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। या गॅप मधून आपल्याला परत जे आतली बाजू बाहेर काढायची आहे, तर त्यासाठी आपल्याला हा गॅप ठेवायची गरज आहे। तर अशा पद्धतीने मी पूर्णपणे शिलाई करून घेतली आहे आणि एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊया आणि जो पार्ट कर्व किंवा कॉर्नर्स आहेत तिथे अशा पद्धतीचे छोटे छोटे नॉच करून घ्या, म्हणजे छोटे छोटे कट्स करून घ्या। यामुळे तुमचं जे वस्तू बनवणार असाल ती वस्तू खूप छान फिनिशिंग येईल त्याला आणि छान सुंदर दिसेल। तर अशा पद्धतीने आपण हे कापड पलटवून घेऊया। आणि अशा पद्धतीने आपलं हे रुमाल तर रेडी झालेलाच आहे। तुम्हाला असा ठेवायचा असेल तरी असाच ठेवू शकता, किंवा तुम्हाला यावरती काही डेकोरेट करायचं असेल तरीही करू शकता। तर मी इथे सिंपल लेस लावून घेणार आहे साईडहून। अगदी नाजूकशी लेस आहे तर ती मी लावून घेते। यावरती तुम्ही वर्क करू शकता, मणी छोटे छोटे चिकटवू शकता, किंवा यावरती फॅब्रिक पेंटने काही पेंट करू शकता। छान स्वस्तिक, ओम अशा छान छान गोष्टी तुम्ही यावरती पेंट करू शकता। खूपच सुंदर दिसतायत, याचं फायनल लुक पहा। आणि मी हे 2 बनवलेले आहेत जेणेकरून गौराईसाठी आपण जे ताट नैवेद्याचं ठेवतो तर त्यांना असे मस्त असे गौराईंसाठी मी ताट ठेवू शकेन। आता हे आपलं दुसरं DIY आहे, तर त्यासाठी मी चौकोनी मटेरियल घेतलेलं आहे 14 इंच बाय 14 इंचचं। तुम्ही कोणताही आकार घेऊ शकता, गोलमध्ये घेऊ शकता, चौकोनी घेऊ शकता।
आणि ते सेम लाइनिंग त्याच साईजचं घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीचे खणचे ग्रीन कलरचे म्हणजे कॉन्ट्रास्ट कलरचे तुम्ही कोणताही कलर यूज करू शकता जे तुमच्याकडे असतील। तर मी कॉन्ट्रास्ट यूज व्हावेत यासाठी मी खणचं ग्रीन कलरचं कापड घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने त्याची घडी घालून आपण हे पीस सगळे जॉईन करून घेणार आहोत। जी सरळ बाजू म्हणजेच घडी घातलेली बाजू आहे ती आतल्या साईडला करायची आणि बाहेरच्या साईडला जो मोकळा भाग आहे तो ठेवायचा आहे। हे सगळे छोटे छोटे जे चौकोन पीस कट करून घेतलेले आहेत ते मी सगळे जॉईन करून घेते। हे सगळे पीस जॉईन करून घेतल्यानंतर पाठीमागून एकदा बघून घ्या की सगळे व्यवस्थित कपड्यासोबतच आपली शिलाई झालेली आहे का, आणि असेल तर हे जे एक्स्ट्राचा पार्ट आहे तो साईडचा तो कट करून घ्या। यावरती आपण लाइनिंगचं कापड ठेवणार आहोत आणि सेम टिप टाकून घेणार आहोत। 2 ते 3 इंच गॅप ठेवायचा आहे मध्ये, म्हणजे पलटवून घेता येईल आपल्याला मटेरियल, आणि साईड होऊन पूर्णपणे आपल्याला टिप टाकून घ्यायची। शिलाई झाल्यानंतर आपण हे कॉर्नर्स कट करून घेणार आहोत, म्हणजे आपलं जे रुमाल आहे त्याचे कॉर्नर्स छान दिसतील आणि फिनिशिंग छान येईल त्याला। आता या गॅप मधून आपण हे सगळं कापड बाहेर काढणार आहोत आणि आपला रुमाल आहे तो रेडी झालेला आहे। तुम्ही असाच वापरला तरी चालेल किंवा तुम्हाला यावरती कोणतीही डिझाइन करायची असेल तरी करू शकता। जो आपण गॅप ठेवला होता त्यावरून आपण एक शिलाई करून घेऊया। यावरती हे प्लेन मटेरियल आहे त्यामुळे तुम्ही भरपूर सारी डिझाइन तुम्ही यावरती करू शकता, पण जर तुम्ही डिझाइन वालच ऑलरेडी मटेरियल घेतलेलं असेल तर तुमचं खूपच सोपं काम होईल, कारण ते ऑलरेडी डिझाइन असणार आहे त्यामुळे दिसायला सुंदरच असणार आहे। पण मी प्लेन मटेरियल घेतलेलं असल्यामुळे मी मध्ये एक पॅच लावून घेतलेला आहे आणि साइड होऊन मी एक छोटीशी लेस लावून घेते। अशाच पद्धतीने खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या तुम्ही करू शकता ट्राय। आता हा जो चौकोन आहे त्याला मी साइड होऊन चारी बाजूंनी कॉर्नरला मी असे लटकन लावणार आहे। तर त्यासाठी मी असे गोंडे तयार करून घेतलेत। तर गोंडे सगळ्यांना जमत असतील म्हणून मी ते दाखवलेलं नाहीये, पण तुम्हाला जर माहित नसेल कसे बनवायचे तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी नक्की दाखवेन। अशा पद्धतीचे छोटे छोटेसे गोंडे आहेत ते मी या कॉर्नर्स वरती लावून घेईन। तुम्ही जर सर्कल केलेला असेल, सर्कल मटेरियल वापरणार असेल तरी तुम्ही मध्ये मध्ये तुम्ही असे गोंडे लावून छान सजवू शकता। आणि आपला हा रेडी झालेला आहे रुमाल। थँक यू।